कवी किंवा लेखक कोणत्या उद्देशाने लिहितो आणि कोणत्या हेतून वाचक तो वाचतो, असे भरपूर प्रश्न आपल्या समोर येतात, आपल्याला कळतात. पण या सगळ्या प्रश्नाच्या उत्तरात प्रायोजन विचार हा महत्वाचा आहे असं मला तरी वाटतं. याच्यावर जर खोलवर विचार केला तर मानवाच्या नवनिर्मितीपासून धर्म निर्माण झाला, पुढे तत्वज्ञान आणि शास्त्राची निर्मिती झाली आणि त्याचप्रमाणे कलेचीही निर्मिती झालेली आहे. वास्तवातून अस्वस्थ झालेला लेखक आपली अलौकिक सृष्टी कागदावर उतरतो आणि कलाकार त्रिसृष्टी आपल्या सुंदर अशा अभिनयाने जिवंतपणे माध्यमाच्या सहाय्याने आपल्या समोर मांडतो. शेवटी कला म्हणजे काय? कला म्हणजे एक सुखद आनंद देणारे अस्तित्व किंवा वस्तू आहे. सर्व कलाकारांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. आम्ही त्यांच्या मुलाखती घेणार म्हणून त्यांनी आमचे जय्यत तयार केले, जय्यत स्वागत केलं. या ठिकाणी मी एक नमूद करू इच्छितो. मुद्दा कानकोटची आमची हिंदूमती माणसी खरीच माझ्या आई समान आहे ती. ज्यावेळी आम्ही कानकोट उशिरापर्यंत घरी पोहोचलो, 4 वेळा तरी फोन केला की बाबा तुम्ही घरी पोहोचलात का, बाबा तुम्ही घरी पोहोचलात का, अशी आतुरतेने त्यांनी फोन करून विचारत होती आणि दररोज संपर्कात राहिल्या. त्या रंगशाळेला माझा पुन्हा एकदा प्रणाम.